नमस्कार मंडळी, आज नवीन दिवस, नवीन एपिसोड आणि एक नवीन रिव्ह्यू। पण अंकिता आणि अभिजीत तेच जुना रडगण आहे। ही अंकिता अभिला काय म्हणते, ती म्हणते की मला ना आपलं वेडिंग एक खूपच हॅपी ओकेजन असायला पाहिजे होतं असं वाटतं, पण ते हॅपी नाहीये। कसं असणार आहे हॅपी, कसं असणार आहे? हा तू काय केलंयस, तू एकाचं लग्न तोडून स्वतःच लग्न फिक्स केलंस, मग कसं असणार आहे हॅपी? आणि वरून ही बाई काय म्हणते की मला ना, मी खूप ट्राय करते की तुमच्या सर्कलमध्ये येऊ, पण मला ना हे लोक सर्कलमध्ये घेतच नाही आहेत। रिंगा रिंगा रोजेस खेळतोय आपण, नाही नाही तू सांग, रिंगा रिंगा रोजेस खेळतोय? मला तर वाटतं पडलेली बाई आहे, मला खरंच वाटतं। तर पूर्ण दिवस फालतूगिरी केल्यानंतर अरुंधती फार दमते आणि ती त्यांच्या अंगणामध्ये एका झाडाखाली जाऊन बसते। तर तेव्हा ते अनिरुद्ध बघतो आणि तो तिच्यासोबत बोलायला येतो, तिला विचारतो की काय झालं, तू फार काळजीत आहेस। तर ते एकमेकांशी बोलत असतात, बोलत असतात, बोलता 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 त्यांचे हातात हात येतात आणि फुल रोमॅन्टिक माहोल झालेला असतो। ते दोघं एकमेकांचे अश्रू पुसत असतात आणि तेव्हाच तेव्हाच संजना हे आणि तिला ज्या मिरच्या झोंबतात ना, आहा आहा काय म्हणावा। त्यानंतर अरुंधती आणि अनिरुद्ध एकत्र बसतात, थोडं विचार करतात, थोडं वार्ता करतात। तेव्हा अरुंधती म्हणते की मला ना ह्या सगळ्यातून वेड लागेल, आम्हाला वेड लागलंय, आम्हाला हे पाहून पाहून वेड लागलंय, माझं मानसिक खच्चीकरण झालंय, खरंच मला वेड लागलंय। अरुंधती आणि संजनाला साईडला करून जेव्हा त्यांच्याशी वार्ता करून तो रिटर्न झोपायला येतो, तेव्हा बाबा एक गोष्ट म्हणतात की बाळा, तुला साध्या जेवणाचा एवढा कंटाळा आलेला ना की तू त्यात मसाला घालतेस, आणि एवढा मसाला आता जास्त झालाय ना की त्याला आता जुलाब लागलेत ते खाऊन खाऊन, आणि आता ते जुलाबांना कंट्रोल नाही होत आहे, आणि ते एवढं पसरलंय ना की आता आम्हाला सुद्धा त्या जुलाबाचा त्रास व्हायला लागलाय। प्लीज प्लीज संपवून टाक, तुझं जे काय ना ते संपवून टाक, आटपून टाक। ॲट दी एंड अरुंधती अंकिताला खूप मोठी गोष्ट बोलते, जी मला अजिबात पटलेली नाही आहे, पण ती खूप मोठी गोष्ट बोलते। अंकिता तू आता झोप, फार दमली अशी, दमली एक एक मिनिट, हिने दिवसभरात काहीच नाही केलंय, नाही हिने काहीच नाही केलंय, ओह हिने केलेलं हे खूप मोठं काम होतं, हात दुखतात ऍक्च्युली हात असं असं करून। हो हो झोप अंकिता, झोप झोप काय। तर मंडळी हा होता आजच्या एपिसोडचा रिव्ह्यू। जर हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला तुमचे रिव्ह्यूज आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलला अर्थातच मराठी चस्काला अजूनही सबस्क्राईब नाही केलं असेल तर कसली वाट बघताय, लगेच करून टाका। थँक्यू।